आणू फेमस झाला पाहिजे व्हिडिओ. पुण्यातले पण सबस्क्रायबर आहे ती, तुला तिथं ओळखलं पाहिजे लोकांनी. कुठला कट करायचं? छोटी अशी कानापर्यंत ठेवा, सरक स्ट्रेट वाढत्याल परत. म्हणजे सगळी हाईट वाढायची नाही, हाईट वाढायची नाही. मी म्हणलं कुठला तरी चांगला कट करायचा वाटतं. कुठला करता काय त्याची असं बटरफ्लाय नाही ते मग बटरफ्लाय शाळेत काय करायचे आपल्याला? केस सोडून बटरफ्लायचे बेल्ट लावायला असतात की अशी असतात की, पण आपल्याला बेल्टच नाही, शेंड्या बेंड्या घालायच्याच नाही त्या तिथं नसते अजिबात शेंड्या. म्हणजे घालते मी, पण सगळ्याची लय गडबड होती. केस का कापायचे? ती हाईट साठी केस कापायचे ती. ते कारण असेल केस वाढते ती. कापूया. केस तिची कापायची काही गरजच नाही. हाईट साठी सगळे म्हणतात की हाईट वाढायची नाही, हाईट वाढणार. डॉक्टरला औषध हाईट साठी तुम्ही बोर्नविटा द्या. पप्पा नाही म्हणते काय नाही, त्याला काय नाही होत म्हणते. बोर्नविटानं होतं मग बोर्नविटा द्या ना, त्याला काय फरक पडतो? सगळी मुलं खातात ते कॉम्प्लेन वगैरे. औषधापेक्षा ती बरं आहे. अजून सेंटर मधनं भांग पाहिजे. तिचा भांगच पडत नाही सेंटर मधनं. काय बी करा, तिचं डोकं खतरनाक आहे. नाकाचं सेंटर येणं झालंय. नाका सेंटर कुठे? डोक्याचं शेपच खतरनाक आहे, त्याच्यामुळे तिचं मधनं भांगच पडत नाही नीट. नाही केसानं आणि लेस पण बारीक दिसते तिथे, म्हणूनच केस कापायचे. तिला म्हणलं एकदम बारीक बॉयकट करावं. आवडूशच केस बॉयकट करावं माझं तर म्हणणं आहे. खरंच करता का? एकाच ह्याने अशी वाढते ना व्यवस्थित छान. ना वाढवायची नाही ती, परत वाढल्यावर ना तरी ते बाहेर जाता येतात तरी चांगली दिसायला वर खाली होण्यापेक्षा. बेल्टच लावते रोज ती.
नाही आली तरी चालू मी ऍडजस्ट करू शकतो. कुठं लय लोड घ्यायचं घरी काही पाहुणे येणार आहेत वाटतं. कुठे गेलं ते गमन देतात का? फॅन्सी. हां का? ते कसं आहे नाजूक नसतं द्यायची. यायचंच नाही लई लोड घ्यायचा नाही. रविवारी जास्त सुट्ट्या होतात. मग ते रविवारी एकदा सुट्टी केली ना की सारखी होतात. ती मला माहिती होतं म्हणून मी सुट्टीला टाळली होती. जे आतमधले केस आहेत ना ते व्यवस्थित कट करून घेतल्यावरच मग हे व्यवस्थित कट करायचं बरोबर दिसते डेडलाईन. वर खाली होण्याचा प्रश्नच येत नाही काय. जास्तीत जास्त बघून घ्यायचं म्हणजे आपल्याला करताना एवढं हे लागत नाही. आणि असं स्ट्रेट धरायला शिक आणि असं स्ट्रेट काप. मी व्हिडिओसाठी मला हातही करावा लागतो. मला वाटलं तसं नाही नाही मला व्हिडिओसाठी करावा लागतो नाहीतर ही असंच कापायची पद्धत आहे. पण व्हिडिओत माझा हात आडवा येतोय ना त्यामुळे मी असं करते. दिसतंय का? ही व्हिडिओसाठी चाललंय माझं. आता बघणाऱ्याला ते दिसावं ना. नंतर लय व्हिडिओमध्ये असं हात आलंय दिसतच नाही काय करायचं. डोसे केलेले वाटतं त्याच्यामध्ये स्वयंपाकले केला डोसे.
ही जी औषध होय डॉक्टरकडे हो तिला सांगितलं. तिकडे ठीक आहे माझ्याकडे दाढ आवडली का झाली, दाढ झाली की नाही. पहिली कसली होती आणि दाढ झाली ती केस पहिली कसली होती केस, केवढीशी होती आपण कापायची. लहानपणी तर वाटलं दाट होते का नाही का एकदम बाळ होती तेव्हा किती वाजता होते केस